नमस्कार. उपवास म्हटलं की एखादा गोडाचा पदार्थ हा झालाच पाहिजे. म्हणूनच आज आपण शाही, क्रीमी आणि एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स वापरून साबुदाण्याची खीर करणार आहोत. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूयात. तर ह्या ठिकाणी मी एका बाउलमध्ये 1/3 कप साबुदाणा घेतलेला आहे. आता साबुदाण्यामध्ये पाणी टाकून आपण मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे 2 ते 3 वेळा अशा प्रकारे धुवून घ्यावा. अशा प्रकारे साबुदाणा धुवून घेतल्यामुळे त्यातील स्टार्च पूर्णपणे निघाले जाते आणि त्यामुळेच आपली खीर छान क्रीमी अशी तयार होते. साबुदाणा धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये साबुदाणा बुडेल इतपतच पाणी टाकावे. जास्तीचं पाणी अजिबात टाकू नये. आता आपण त्यावरती झाकण ठेवून 3 तासासाठी साबुदाणा भिजवून घेऊयात. 3 तासानंतर मी बाउलवरील झाकण काढून घेतलेले आहे. तर एकसारखा आपल्या इथे साबुदाणा भिजलेला दिसत आहे. आता चमच्याच्या साहाय्याने तो साबुदाणा आपण सुटसुटीत करून घेणार आहोत. साबुदाणा भिजल्यानंतर अशाच प्रकारे सुटसुटीत व्हायला हवा. तर गॅसवरती मी एका पातेल्यामध्ये फुल फॅट म्हशीचे अर्धा लिटर दूध घेतलेले आहे. दूध अगोदर तापवलेलं अजिबात असू नये. आता आपण ह्या दुधाला छानपैकी एक उकळी काढून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी पहा, दुधाला छानपैकी उकळी आलेली दिसत आहे. अजून 10 ते 15 मिनटं मंद गॅसवर आपण हे दूध छानपैकी तापवून घेणार आहोत, जेणेकरून हलकासा दुधाला घट्टपणा देखील येईल. दूध हे लगेच खाली लागले जाते, म्हणून मध्ये मध्ये ते हलवत राहावे. तर दुसऱ्या बाजूला मी एका पॅनमध्ये 1 चमचा साजूक तूप टाकून घेणार आहे. गॅसची आच ही मंदच असावी. तूप हलकेसे गरम झाल्यानंतर त्यामध्ये ड्रायफ्रूटचे तुकडे टाकूयात आणि हलकेसी सोनेरी रंग येईपर्यंत आपण हे भाजून घेणार आहोत. मी या ठिकाणी काजू, बदाम आणि पिस्ता घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. आता त्यामध्ये 1 चमचा सुक्या खोबऱ्याचे काप टाकून घेऊयात. सुके खोबरे तुम्ही किसून टाकले तरीही चालेल. ड्रायफ्रूट्स भाजून घेतल्यामुळे खीरीला खूप छान टेस्ट येते. तर ह्या ठिकाणी पहा, ड्रायफ्रूट्स भाजून झालेले आहेत. तर आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर आता आपण त्याच पॅनमध्ये साबुदाणा टाकून तो सुद्धा 1.5 ते 2 मिनटं भाजून घेणार आहोत. साबुदाणा भाजत असताना त्यामध्ये मी अर्धा चमचा अजून तूप टाकून घेणार आहे. अशा प्रकारे साबुदाणा भाजून घेतल्यामुळे छान क्रीमी होते आणि त्यातील एक्स्ट्रा जे स्टार्च असेल ते देखील निघून जाते. आता त्यामध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स म्हणजे आपण 1 चमचा मिल्क पावडर टाकून घेतलेली आहे. गॅसची आच ही मध्यमच असावी. मिल्क पावडर साबुदाण्याबरोबर भाजून घेतल्यामुळे मिल्क पावडरचा जो कच्चेपणा असतो तो पूर्णपणे कमी होतो. मिल्क पावडरऐवजी तुम्ही या ठिकाणी खाव्याचा वापर केला तरीही चालेल. साबुदाणा भाजल्यानंतर त्यामध्ये मी जे तापवलेले दूध होते ते ओतून घेतलेले आहे. तर आता आपण दुधाला एक छानपैकी उकळी काढून घेऊयात. तर ह्या ठिकाणी पहा, खीरीला बघा छान उकळी आलेली दिसत आहे. साबुदाण्यामध्ये तुम्ही न तापवलेले दूध टाकले की दूध फाटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे दूध अगोदर हे तापवूनच घ्यायला हवे. आता त्यामध्ये 1/3 कप साखर टाकूयात. साखर तुमच्या गोडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर ह्या खीरीसाठी मी साखर आणि साबुदाण्याचे प्रमाण हे समानच घेतलेले आहे. एकदा खीर हलवून आपण 7 ते 8 मिनटं ही खीर मंद गॅसवरती शिजवून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी पहा, खीरेला छानपैकी उकळी आलेली तुम्हाला दिसत आहे. आता त्यामध्ये भाजून घेतलेले ड्रायफ्रूट्स आणि 1 छोटा चमचा वेलची पावडर टाकून घेऊयात. हे व्यवस्थित आपण आता एकत्रित करून घेऊयात. व्हिडिओमध्ये पाहून तुम्हाला कळालंच असेल किती क्रीमी अशी आपली खीर झालेली दिसत आहे. अजून एक खीरीला उकळी काढून घेऊयात. मी व्हिडिओत सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे एकदम क्रीमी शाही अशी आपली खीर साबुदाण्याची झटपट तयार झालेली आहे आणि खाण्यासाठी तरी खीर एक नंबर अशी लागते. तुम्ही एकदा अशा प्रकारे खीर करून बघितली की परत परत कराल. इतकी चवीला सुंदर लागते. खिरीमधील साबुदाणा तर मोत्यासारखा फुललेला दिसत आहे. तर आता आपण ही खीर एका बाउलमध्ये काढून घेऊयात. ही खीर फ्रीजमध्ये ठेवून थंड करून खाल्ली की तिची चव अजून दुपटीने वाढते.
साबुदाण्याची स्टार्च पूर्णपणे निघाल्यामुळे आपली खीर क्रीमी होण्यासाठी मदत होते। तर ह्या आषाढी एकादशीला तुम्ही देखील अशाच प्रकारे साबुदाण्याची शाही खीर करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका। सजावटीसाठी मी त्याच्यावरती थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घेते, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे। खीर बघूनच तोंडाला पाणी सुटत आहे। तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका। माझा व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद।